पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनी या ग्रंथ, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, नाही तरी बाया केली तोंड पिटी, नाही तरी बाया केली तोंड पिटी, नाही तरी बाया नाही तरी बाया केली तोंड पिटी, पुरी ते शेवटी उरली, पुरी ते शेवटी, पुरी ते शेवटी, पुरी ते शेवटी उरली, ते पाहुनी या ग्रंथ, पाहुनी या ग्रंथ, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तपतीर्थाटने तेव्हा कार्यसिद्धी, तपतीर्थाटने तेव्हा कार्यसिद्धी, तपतीर्थाटने निसर्गम पग पनी दम पग पग मगरी गरी निसा मगरी तप पग पनी पनी सागरे सारे निसदनि पदम पग पनी, तपतीर्थाटने तेव्हा कार्यसिद्धी, तपतीर्थाटने तेव्हा कार्यसिद्धी, स्थिर रहे बुद्धी हरीच्या नामे, स्थिर रहे बुद्धी हरीच्या नामे, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनी या, पाहुनी या, पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तेव्हा आले दान फळजाते, तुका म्हणे नको कबडते भरी, पडोसार धरी हिची एक, तुका म्हणे नको कबडते भरी, पडोसार धरी हिची एक,
तुका म्हणे नको तुका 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 आ आ एक तुका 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 आ आ निजा ग म ग म पनी पनी सा ग रे सारी नी सा ग नि प द म प ग म रे ग रे नि सा म ग रे सा म प ग म पनी पनी सा ग रे सा पनी सा ग रे सा नि सा नि सा नि सा नि सा नि सा पनी सा ग रे सा पनी सा ग रे सा नि सा नि सा नि सा नि सा ग म पनी सा म प ग म ग रे सा ग म पनी सा नि पनी सा सा ग रे सा नि रे सा नि रे सा नि सा पनी सा म प ग म ग रे सा ग म पनी सा तुका म्हणे नको कबडाचे भरी पडोसारी धरी हेची एक पाहुणी आनंद पाहुणी आनंद पाहुणी आनंद करावे कीर्तन पाहुणी आनंद करावे कीर्तन देवा विधान हळत्याचे देवा विधान हळत्याचे देवा विधान